काल महाविकास आघाडीच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंबा काजू फळपीक विम्याचे पैसे मिळण्यासाठीचं कालचं धरणं आंदोलन धरण्यात आलेलं होतं। यामध्ये कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केल्यानंतर कृषी आयुक्तांनी सुद्धा यामध्ये तातडीने लक्ष घालून काल जो राज्याचा हिस्सा या ठिकाणी जवळजवळ जो भरलेला नव्हता, आंबा असेल काजू असेल, तो हिस्सा या महाविकास आघाडीच्या आंदोलनाच्या धमक्यानंतर आज हे 25,67,00,000 रुपये राज्याचा हिस्सा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा काजूच्या संदर्भात भरण्यात आलेला आहे। खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या पाठपुराव्यामुळे आणि या धरणे आंदोलनामुळे आज राज्य सरकारला हे पैसे रिलायन्स कंपनीकडे जमा करण्याची या ठिकाणी त्यांची ताकद या आंदोलनामुळे झालेली आहे आणि हे पैसे भरले गेलेले आहेत। आणि आजच या ठिकाणी कृषी आयुक्तांची चर्चा केली, कृषी अधीक्षकांची चर्चा केली। त्यांनी काल हे पैसे रिलायन्स कंपनीला भरल्याचं त्यांनी सांगितलं, त्याची रिसीटसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे। आणि त्याच पद्धतीने केंद्रसुद्धा येणाऱ्या 2 दिवसात त्या ठिकाणी आपला असलेला हिस्सा जमा करेल आणि येणाऱ्या 4 ते येणाऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे जे फळपीक विमा जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, अशा पद्धतीने कृषी आयुक्तांनी आम्हाला आजच सकाळी दूरध्वनीद्वारे सांगितलं आणि कृषी अधीक्षकांनी तशा पद्धतीने आम्हाला निरोप दिला आहे। आणि म्हणून महाविकास आघाडीच्या या आंदोलनामुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा असेल, काजू असेल, फळपीक जे लाभार्थी जे आहेत त्यांना या आंदोलनामुळे निश्चितच भविष्यामध्ये त्यांच्या विम्याची रक्कम मिळण्याचा मार्ग सुलभ होईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।